जे काही हवंय ते झी फाय ऍप वर झी फाय ऍप डाउनलोड करा आणि फ्री मध्ये पहा केव्हाही कुठेही. सॉरी मला नाही जमणार भाई. अरे तुझी पहिली होळी आहे यार, तुला यायलाच पाहिजे. नेक्स्ट आय एम नॉट इन अ मूड, प्लीज माझ्या मागे लागू नको. हे बघ मूड कसाही असू दे भाई, होळीमध्ये ना सगळे मूड एकदम चांगले होतात. अरे सणच आपला तसा आहे, ही आज आणि उद्या ना एकदम कल्ला करायचा आपण एकदम. प्लीज. अरे हे काय, दोघ जण तयार नाही झालं? येत आहे ना होळीला. आजी मी कधीपासून तयारच आहे, याला सांगतो हा ऐकत नाहीये. अरे नचिकेत तुला होळीला यायला काय हरकत आहे? इतकी मी काय करणार तिकडे येऊन, मला माहिती पण नाही तिकडे काय असतं आणि इच्छा पण नाही मला. अरे पण तिथे आल्याशिवाय तुला कसं कळणार आपले सण काय असतात ते? आणि सणावाराला असं एकटं घरी राहू नये. हा चल. आय एम नॉट इन अ फ्रेम ऑफ माइंड काही सेलिब्रेट करायचं. देवकी प्लीज माझ्या मागे नको लागू. अरे नचिकेत मनातले सगळे वाईट विचार गैरसमज जाळून टाकायचे असतात त्या दिवशी. जुनं सगळं विसरून नवे रंग नवा उत्साह भरायचा असतो. मी विसरेन सगळं जुनं, बट साईचं काय ती विसरणार आहे? अरे विसरेल रे, ती सुद्धा विसरेल. आय डोंट थिंक सो. तिने परत तिथे काहीतरी सीन क्रिएट केला तर तुमचं सगळं सेलिब्रेशन रुईन होईल. आय डोंट वॉन्ट. अरे तू आत्तापासून असे विचार का आणतोयस मनात? कदाचित असं होणारही नाही. आणि झालं तर चान्स कशाला घ्यायचा देवकी? मी नाही येत त्याच्यापेक्षा. किती हट्टी आहे रे हा तुझा मित्र डिक्स. आजी मी बोललो ना, ऐकतच नाहीये कोणाचं. नचिकेत अरे ऐक माझ, कुठलाही सण असला ना तरी तो आपल्या माणसांबरोबर साजरा करावा. आपलं कोण येते ते? नाही म्हणजे तुम्ही आहात बट सही नाहीये ना, आणि असले तरी बोलते कुठे? अरे थोडा धीर धर बाळा, सगळं व्यवस्थित होईल. नाही नको देवकी, मी नाही येत. मी मोठी आहे तुझ्यापेक्षा आणि मोठ्यांचं ऐकायचं असतं. आणि हे बघ तू नाही ना आलास तर मी सुद्धा जाणार नाही. देवकी तू असं काही करू नको, मी येतो. अरे पण चांगले कपडे घालून ये ना. माझ्यासारखे एकदम मस्त कपडे घाल. जा. फाईन फाईन फाईन. होळी रे होळी पुरणाची पोळी, होळी रे होळी पुरणाची पोळी. होलिका दिव्ये नमः. समस्त उपचारार्थे गंधाकपुष्पं समर्पयामि. नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. सुनबाई तुम्ही पूजा करून घ्या. हो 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 चल मान्य. आई कुठे होतात इतका वेळ? आले आलेच. काय नाही, आप्पा चिडलेत.